आपण पाहिलं तर भाजपच्या विजयाची जी सुरुवात होती ती अगदी कोळपे जिल्हा परिषद मतदारसंघातून झालेली होती। कोळपे जिल्हा परिषद मतदारसंघातून प्रमोदजी राव राणे हे बिनविरोध निवड झाले होते आणि वैभववाडी तालुक्यातले एक चाणक्य निवडणुकीतलं नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं। ते बिनविरोध या विजयाची जी सुरुवात आहे वैभववाडीची ती त्यांनी केली होती आणि आता आपण जर पाहिलं तर वैभववाडी तालुक्यातल्या ज्या उर्वरित 7 जागांसाठी निवडणूक झाली त्याचे निकाल आता हाती आलेले आहेत। तेथे ही 7च्या 7 जागांवर भाजपचे सर्व उमेदवार विजयी झालेले आहेत। आपल्यासोबत आता रावराणे आहेत। रावराणे साहेब, काय सांगाल, विजयाची जी सुरुवात आहे ती आपल्याकडून झाली होती आणि आता बघितलं तर एकंदरीत वैभववाडी तालुक्यात भाजपने विरोधकांना व्हाईट वॉश दिलाय। काय सांगाल या सर्व निकालानंतर आपली पहिली प्रतिक्रिया? भारतीय जनता पार्टीचे नेते, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणे साहेबांचे मनापासून आभार। कोळपे जिल्हा परिषद मतदारसंघातल्या 10,572 मतदारांचे हृदयपूर्वक आभार। थँक्यू। आता तुमच्या मागे एक बॅनर झळकतोय, त्या बॅनर बद्दल काय सांगाल? रावराणे साहेब, थँक्यू। रावळे साहेब, सर्व भाजपच्या जागा ज्या आहेत त्या निवडून आलेल्या आहेत, याबद्दल विरोधकांना काय सांगाल, काय उत्तर द्या? 100% भारतीय जनता पार्टी। भाजपने वैभववाडीत व्हाईट वॉश दिला, सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं चित्र काय असेल, काय सांगाल? 100% भारतीय जनता पार्टी। ओके, धन्यवाद।